Good morning, all of you. Good morning, sir. Let me start. Last time we discussed the basic thing of this unit, that is the sequence. We have started the sequence. Then, whether the given sequence is convergent or divergent or oscillatory. From the given sequence, when you say that the given sequence is convergent, if limit is finite. If limit is finite, then we say that the given sequence is convergent. If limit is infinite, then we say that the sequence is not convergent or divergent. And we exist neither convergent nor divergent, or exist a two limit, neither convergent nor divergent. It exists a two type of limit. Then we say that the given sequence is oscillatory. Given sequence is oscillatory. Okay. So, and we have solved some few example on that, depend on this sequence, whether the given sequence is convergent, divergent, or oscillate. Okay, up to this we are covered. Am I right? Yes, sir. Okay, now we start. Yes, sir. Now we start the next part, that is a infinite series. Yesterday, some students are told this something SN and TN. What is the SN and what is the TN? Sum of some N number, SN. Partial sum over kaitri kaal bulla da tumi. Same concept we have seen here, infinite series. Infinite series is nothing but what is your sequence? Sequence AN is nothing but we have just write down that A1, A2, so on AN. Suppose this is the finite sequence. Suppose infinite sequence, we take that. This is infinite sequence. We don't know what is the inch. And what is the series? Series is nothing but just the sum of this all quantity. Sum of this all quantity means A1 plus A2 plus so on plus AN plus so on. This quantity is called as series. And this quantity is called as sequence. From the sequence, we are defined, we have find a series. Vice versa is not possible. From the series, we cannot judge a sequence. Okay, from the sequence, we are judged, we have find a series. Okay, series is nothing but just the sum of that required term. Okay, so what is the infinite series? Infinite series is nothing but the sum of, we just take the notation, the sum of U1 plus U2 plus, instead of this A1, A2, we can take U1 plus U2 plus U3 plus, so on plus even plus so on, it's called infinite series. In short, okay, short answer, sweet definition. What is infinite series? Just the sum of that term. After the infinite series, okay, so we know that the sequence is denoted by this notation, curly bracket. So what is infinite series is denoted by? Yes. It is denoted by, yes, anyone? It is denoted by? Yesterday, one of the students are told that what is the notation? Yes. It is denoted by? It is denoted by? Summation. Summation note, very good. Patel. It is denoted by the sigma notation, that is sum notation. Means sum of n is from 1 to infinity, un, or other kaikas and alshi astat. त्यातलं मी एक आहे त्यासाठी दुसरं नोटेशन आहे सिंपली आता कोणाला म्हटलं तुम्ही आळशी आहे तर त्याला राग येईल म्हणून मी मला स्वतःलाच म्हटलं मी खूप आळशी आहे समेशन इवन जस्ट सिंपली सो व्हाट दिस नोटेशन इंडिकेट दॅट दिस नोटेशन इज इंडिकेट दॅट एन इज रनिंग फ्रॉम 1 टू इन्फिनिटी एन इज रनिंग फ्रॉम 1 टू इन्फिनिटी सो दिस द नोटेशन ओके सिंपली इवन सो इवन इज कॉल्ड द यंथ टर्म ऑफ द सीरीज इवन इज कॉल्ड यंथ टर्म ऑफ द सीरीज ऑल ऑफ यू क्लियर दैट व्हाट इज द सीरीज एंड व्हाट इज द सीक्वेंस यस यस सर ओके ओके यस सर ओके
Okay. So now we define that a sequence. आता आपण नोटेशन घेऊ सिक्वेन्स पाहता मी सिक्वेन्स नोटेशन करतो सिक्वेन्स वी आर डिफाइन दॅट अनदर नोटेशन वी कॅनॉट टेक इव्हन वी टेक अनदर नोटेशन एस एन वेअर एस एन डिनोट वेअर एस एन डिनोट्स द सम ऑफ फर्स्ट एन टर्म्स फर्स्ट एन टर्म्स ऑफ द सिरीज of the series. Okay, so defined. So SN denote what? Sum of first n terms of the series. So from that we calculate, suppose S1. Well, S1 cut out. S1 ka will be? What is the S1? Just the first term means what is the first term? U1. Then S2. Sum of first two terms. What is sum of first two terms? U1 plus U2. Similarly, S3. U1 plus U2 plus U3. So in general, what is the SN? U1 plus U2 plus U n. Plus so on. The last term is UN. Okay. So this is sum of partial from the infinite series. So we define a sequence. Sequence will allow write down here in terms of notation, curly bracket SN is called. It's called sequence of partial sum. Okay, the series manla summation notation, sequence manla curly bracket, and series manla summation notation. The summation, the series summation UN is said to be. is said to be converges if the sequence pa काय म्हणताय की तुमची सीरीज कधी कॉन्वर्जन असते जर त्याची सीरीज त्याची सिक्वेन्स जर कॉन्वर्ज असेल इफ द सिक्वेन्स ऑफ पार्शियल सम sequence of partial sum SN is convergent. जर त्याची सिक्वेन्स जर कॉन्वर्जंट असेल तरच त्याची सिरीज काय असेल कॉन्वर्जंट असेल. जर त्याची सिक्वेन्स जर डायव्हर्जन असेल तर ती सिरीज काय होणार. हॅलो जर त्याची सिक्वेन्स जर ऑसिलेट असेल तर सिरीज पण काय होणार ऑसिलेट होणार. दॅट इज द त्याच्यावर आता इम्पॉर्टंट काय सांगा तुम्हाला इम्पॉर्टंट काय आहे सिक्वेन्स इम्पॉर्टंट आहे का नाही सिरीज साठी. ओके आदित्य गोडके यस सर. काल काय होतं तुम्ही ऍब्सेंट का होता सर मोबाईल डिस्प्ले गेला. प्रॉब्लेम इज युअर हा पा आता जो युनिट चाललाय सुरुवातीला जर नसेल तर मला गॅरंटी देऊन सांगतो पुढे काहीच कळणार नाही हा पूर्ण युनिट संबंधणार नाही त्यामुळे ऑप्शन राहू नका. रितेश रोल नंबर 19 येस सर. रितेश रोल नंबर 19 येस सर. मी पण ऑप्शन होता काल
हाँ सेट चार्ट मेरे का वाह विचार करा सायराज गुजारे यस सर हाँ पहला का वीडियो सांगितलं होतं मी इसका हाँ माहिती मला वीडियो मी तुम्हाला विचारलं का ऑप्शन आहे का वीडियो पहिला का विचारला मी पुढचा प्रश्न ऐका की तुम्ही वीडियो पहिला का नाही सर हाँ मी विचारलं का तुला तो ऑप्शन होता का मी तुला वीडियो पहिला का विचारला नाही मला माहिती तो ऑप्शन होता मी चालतं मग ओके ओके नो प्रॉब्लेम प्रितेश ओके सो वी स्टार्ट चालेल सगळ्यांचं देऊन ओके ओके सो वी सी द नेक्स्ट आता बाईक आपण नोट लिहूया इम्पॉर्टंट नोट पर्सन पण गायब होतो लगेच ओके नोट What is the first note about the convergent? If limit n tends to infinity, sorry. If limit n tends to infinity, आपल्याला कशाचं लिमिट घ्यावं लागेल एस एन चं घ्यावं लागेल सिक्वेन्स ऑफ पार्शियल सम दिली असेल नसेल दिली काढायची दिली असेल तर वेल अँड गुड नसेल दिली तर काढायची इफ लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन इक्वल टू फायनाईट जर लिमिट एस एन फायनाईट असेल तर आपण काय म्हणू शकतो देन देन जर तुमची सिक्वेन्स ऑफ पार्शियल सम फायनाईट आहे त्याचं लिमिट फायनाईट असेल तर देन इट इज कॉन्वर्जंट कॉन्वर्जंट बट विच इज अ कॉन्वर्जंट व्हॉट इज अ कॉन्वर्जंट सिरीज ओके वी डायरेक्टली राईट ऑन द सिरीज समेशन यूएन इज सेट टू बी कॉन्वर्जंट मी काय बोलतो सेट टू बी It not always said to be convergent. It depend upon the some condition. पुढे कंडिशन आहे त्या कंडिशन वरती डिपेंड आहे पण 99% इज अ कॉन्वर्जंट ओके सेकंड इफ लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन इक्वल टू व्हॉट इज एस एन इक्वल टू आयदर प्लस इन्फिनिटी और मायनस इन्फिनिटी either plus infinity or minus infinity then series even is yes divergent said to be divergent and diverges to plus or minus infinity third if limit n tends to infinity sn is not unique aber limit unique nahi hai don limit tat kainse limit jet nahi hai limit kadu shakat nahi hai okay limit kadu shakat nahi ashi kutla limit nahi jet is not unique then series even is said to be oscillates or not convergent is said to be not convergent okay so this is three type of concept we are seeing jay kiti vajle re jay roll number 17 रोल नंबर 17 जे किती वाजलेत जे बुलबुले येते का आवाज रोल नंबर 17
हाँ किती वाजले यस किती वाजले लेक्चर असतं आपलं अरे बुजगाव ने 10:51 झालेत आपले साडेदहा लेक्चर असत 30 मिनिटं उशीर जवळ 20 मिनिटं उशीर झालतो हां सॉरी सर काय तुम्ही असं म्हणताय सॉरी मला म्हणून काय फायदा आहे This is a three important note. One is a convergent, second is divergent, third is oscillate. One is a convergent, second is divergent, and third is oscillate. So now we see some quick revision on some formulas that we need or some series we need. Sum of first n number 1 plus 2 plus 3 plus so on plus n. So what did n as sum of first n number? N into n plus 1 divided by 2. Okay, Prajwal. N into n plus 1 divided by 2. Then sum of first n square number 1 square plus 2 square plus 3 square plus so on plus n square. N into n plus 1 twice n plus 1 divided by 6. Okay, very good. N into n plus 1. Into 2n plus 1 divided by 6. Now sum of first n cube number. Sum of first n cube number, yes. 1/2 n square n plus 1 bracket square upon 4. Upon 4, very good. Upon 4. Now we see that in 11th standard, we see one type of series, that is geometric series. Arithmetic, geometric, and harmonic. We see the geometric series. So geometric series in that we see. So Hamiltonian as where A is equal to first term and R equal to common ratio. So from this quantity, written as yes. Anyone can you remember this? How we written as this geometric ratio, geometric series is first term into 1 minus common ratio R yes yes what do you ask first three rules like exception hai ka म्हणजे काय एक्सप्रेशन म्हणजे काय म्हणजे काय ऑब्जेक्शन म्हणजे सपोज आता ते इज सेड टू बी कन्वर्जंट ना म्हणजे 99% पॉसिबिलिटी आहे 99% पॉसिबल आहे कधी माहिती का जेव्हा तुम्ही पर्टिक्युलरली टेस्ट यूज करतात पर्टिक्युलरली टेस्ट आता मला पर्टिक्युलरली एखादी टेस्ट यूज करायची त्या टेस्टला हे पॉसिबल होईलच असं नाहीये तुम्ही इन जनरल तुम्हाला सिरीज दिलेली आहे आणि इन जनरल सिरीज ती तुम्हाला कॉन्वर्जंट की डायव्हर्जंट काढायचं असेल तर तुम्ही त्या गोष्टी म्हणू शकतात पण In general, concept of the convergent, divergent, and oscillate when the series is if it is a limit is finite, then series is convergent. If limit is infinite, then series is divergent. If limit is not unique, it is oscillate. Okay. Particularly, suppose we have assume that this limit is L. Limit is L, and this limit suppose L is greater than 1, less than 1, equal to 1. So greater than 1 means what? What is the concept is 2 to infinity, na? Less than 1, the concept is 2 to infinity. Sorry, minus 2 to, or sorry. Less than 1 means 0 to minus infinity. 0 to minus, minus infinity to 0. Asa. Minus infinity to 0. And less equal to 1. Jar asa asel, tar ya thikani kai series convergent pon hotat, ani kai series divergent pon hotat. Similarly, ya thikani kai series convergent pon hotat, ani kai series divergent ani. Equal to 1 asel tar, टेस्ट फेल होती है अशा टेस्ट आहेत आपल्याला पर्टिक्युलरली मग जेव्हा पर्टिक्युलरली गोष्ट येते त्या ठिकाणी ही अप्लाय करू शकत नाही की फायनाइट असेल तर कॉन्वर्जंटच आलं लक्षात हॅलो त्या वेळेस ती टेस्ट यूज करणार आहे आपण आणि ती टेस्ट कधी यूज करायची मी तुम्हाला ते पण लिहून देणार आहे ओके डोंट वरी इन जनरल वी यूज दिस कन्सेप्ट नेक्स्ट we saw some result of limit some three result that we need
fifth one, limit n tends to infinity, n raised to 1 upon n is equal to limit n tends to infinity, 1 upon n equal to limit n tends to infinity, 1 plus x by n raised to n equal to. Okay, this already result you have seen last semester. Okay, so what is the result? Limit n tends to infinity, n raised to 1 upon n. N raised to 1 upon n, yes. So n tends to infinity, 1 upon infinity is 0. So you got that anything one. Is 0 is 1. 1. 1 upon infinity, it tends to 0. 0. Then next, it is equal to e raised to x. This is equal to what? E raised to x. This is equal to e raised to x. Okay, these are the some result. These are the some important note. Mila IMP Mantu. Okay. Okay, put it down. Yes, sir. Okay. So now we just think on one more concept. Positive term series. Fakte lakshat gya apun shevti yacha goshti panar ahe. Positive term series. An infinite series whose all terms after some terms are positive. It's called positive term series. So this positive term series is always either converges or divergent. Oscillate u shakat nahi karan, positive ahe. Negative that term nahi che. So A series of positive term is always or is either convergent or divergent. Okay, necessary condition for positive term series for convergence union
for converges is their limit n tends to infinity, that polytherm un is always zero. It's always zero. So we take a zero test, or it is also called as test for convergence. Just think, he lakshat theva fakta, as I use kude kuruna ka mijama munel, tewa use karayacha. Test for convergence. कारण की हे जर केला गेला तर कन्फ्यूज होतात म्हणून मी हे तुमचे जे वरचे एग्जांपल मी शेवटी घेणार आहे लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी un इज नॉट इक्वल टू 0 देन सो दिस un इज नॉट कन्वर्जंट नॉट कन्वर्जंट म्हणजे काय नॉट कन्वर्जंट म्हणजे काय डायवर्जंट Not convergent means a divergent. Okay. Pramod Korke, roll number 50, Pramod Korke. Yes, sir. Lecture ki tas tas tabla? Aak kara la hota na. Tumhi kaal hota kaal college la? Mujhe lecture la hota kaal tumhi? Hota hi, sir. Telegram group la haat ta tumhi? Ahi. Time bahir. Time lele mahit nahi ka? Bahir nahi, sir, mesh. मग पण आपण आपल्या भविष्यासाठी आपण किती काय म्हणू शकतात सिरियस आहात लक्ष द्या टाइम टेबल बदलले आता लेक्चर मला संपत आलंय आणखीन 21-25 मिनिटांनी मला लेक्चर संपेल हा काय समजलंय आणि काय नाही ठरवा तुम्ही आता प्रमोद सौरभ गाडगे रोल नंबर 27 Yes, sir. Lecture किती असतो आपलं सर सॉरी सर मी मला माहित नव्हतं बदललेलं टाइम टेबल बरं का सिरियस हो थोडस हा ओके ओके कृष्णा पाटील यस काय लेक्चर किती असतात आपलं संपत आलं रे मेन कन्सेप्ट तुम्ही मिस केलाय काय मी आता टेस्टला स्टार्ट करणार आहे कसं होईल तुम्ही सांगा बरं इम्प्लांट थेरीचं मेन कन्सेप्टच मिस केलं परत नाही समजलं तुम्हाला बोर होत तानाजी सरगर रोल नंबर 66 तानाजी सर का रोल नंबर 66 हॅलो हा कुठे होता काल पण नव्हता आज पण उशिरा काल जरा काम होत सर गेलत काय झालं सगळं काम ओके काय राहिले नाही ना काय राहिला सांगो मी मला काय काम नाही मी करतो तुम्ही आपलं शिका शिकणं महत्वाचं आहे हे काय रे ओके सो वी स्टार्ट पुढे जाऊया हॅलो ओके नाव वी सी दॅट व्हेरी इम्पॉर्टंट टेस्ट वी सी दॅट इज अ पी सिरीज टेस्ट ओके द टेस्ट इज पी सिरीज जस्ट सी केअरफुली कुणी लेफ्ट होऊ नका
होते की परत मध्ये जर जॉईन झाला तुम्हाला प्रॉब्लेम होते. ओके द पी सीरीज टेस्ट ऑनलाइन साठी खूप महत्त्वाची आहे, कारण काही काही टेस्ट अशा काही काही एक्झाम्पल असे आहेत की डायरेक्टली ओरलीच पहिल्या पहिल्याच कळतात हा दिस इज बाय पी सीरीज टेस्ट वेअर आय डोंट नो वेदर इट इज अ कन्वर्जंट ऑर डायव्हर्जंट. ओके मग काय सांगते, समेशन ऑफ वन अपॉन एन रेज टू पी, समेशन ऑफ वन अपॉन एन रेज टू पी, सॉरी समेशन ऑफ वन अपॉन एन रेज टू पी इज जस्ट वी आर सम एन इज रनिंग फ्रॉम वन टू इन्फिनिटी वन रेज टू वन प्लस वन अपॉन टू रेज टू पी प्लस वन अपॉन थ्री रेज टू पी प्लस वन अपॉन फोर रेज टू पी, जस्ट वी आर रन फ्रॉम एन, वी गॉट दॅट वन अपॉन एन रेज टू पी कंटिन्यू इन दिस वे. सो वॉट इज वन अपॉन वन रेज टू पी इज वन, वन अपॉन वन प्लस टू रेज टू पी प्लस वन अपॉन थ्री रेज टू पी प्लस वन, अशा प्रकारची सिरीज जी असते पावर अशा प्रकारची मी जे लिहिले आता वन अपॉन वन रेज टू पी वन अपॉन टू रेज टू पी वन अपॉन थ्री रेज टू पी पी सेम से इकडे म्हणजे कशा प्रकारचं असेल, म्हणजे कशा प्रकारचं असेल पहा, वन प्लस वन अपॉन टू स्क्वेअर प्लस वन अपॉन थ्री स्क्वेअर प्लस वन अपॉन फोर स्क्वेअर प्लस सो ऑन, किंवा वन प्लस वन अपॉन टू क्यूब प्लस वन अपॉन थ्री क्यूब प्लस वन अपॉन फोर क्यूब प्लस सो ऑन, अशा प्रकारची सिरीज असेल म्हणजे काय शकतो लिहू शकता तुम्ही समेशन ऑफ एन स्क्वेअर, याला काय लिहू शकता समेशन ऑफ एन क्यूब, अशा प्रकारची सिरीज असती ती सिरीज म्हणजे पी सिरीज मध्ये लिहू शकतात बोरली डायरेक्टली कळते. ओके आणि लक्षात पी सिरीज कशा प्रकारे असतील, हॅलो यस सर, मग ही सिरीज कॉन्व्हर्जंट आणि डायव्हर्जंट कधी असते, ही ऑसिलेट नसते फक्त कॉन्व्हर्जंट किंवा डायव्हर्जंट, मग ही सिरीज कॉन्व्हर्जंट किंवा डायव्हर्जंट कधी असते तर पहा कधी असते पहा, द पी सिरीज म्हटलं एक्झाम्पल लिहा इथे वन प्लस वन अपॉन टू स्क्वेअर प्लस वन अपॉन थ्री स्क्वेअर प्लस वन अपॉन फोर स्क्वेअर प्लस सो ऑन इज वी राईट ऑन दॅट दिस सिरीज इज वन अपॉन एन स्क्वेअर अँड कशा लिहू आपण सेकंड सिरीज वी राईट ऑन दॅट वन अपॉन टू क्यूब प्लस वन अपॉन थ्री क्यूब प्लस वन अपॉन फोर क्यूब प्लस सो ऑन इज इक्वल टू वन अपॉन एन क्यूब और वन अपॉन वन प्लस वन अपॉन टू टाइम्स वन रेस टू वन बाय टू रेस टू वन बाय टू वन अपॉन थ्री रेस टू वन बाय टू प्लस सो ऑन. सो वॉट दिस सिरीज वी राईट ऑन दॅट समेशन ऑफ वन अपॉन एन रेस टू वन बाय टू, अशा प्रकारच्या सिरीज जे असतात त्याला पी सिरीज म्हणतात. ओके पी सिरीज द पी सिरीज समेशन वन अपॉन एन रेस टू पी इज कॉन्वर्जंट इज कॉन्वर्जंट इफ पावर का वाटलं ते काम करा, द पी सिरीज समेशन वन अपॉन एन रेस टू पी इज फर्स्ट कॉन्वर्जंट अँड सेकंड डायव्हर्जंट, इफ इफ कॉन्वर्जंट कधी इट डिपेंड अपॉन द व्हॅल्यू ऑफ पी, इफ इज कॉन्वर्जंट कधी इफ पी स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन वन, पी स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन वन तेव्हा सिरीज काय असती कॉन्वर्जंट असती, आणि इफ पी इज लेस दॅन ऑर इक्वल टू वन, जर पी लेस दॅन ऑर इक्वल टू वन जर असेल तर ती सिरीज काय असती, ती सिरीज काय असती, ती सिरीज काय असती डायव्हर्जंट असते डायव्हर्जंट. पहिले एक्झाम्पल आपण जे आपण लिहिलेलं आहे पहिलं काय घेतले समेशन ऑफ वन अपॉन एन स्क्वेअर, दुसरे एक्झाम्पल घेऊ समेशन वन अपॉन एन क्यूब, तिसरे एक्झाम्पल घेऊ समेशन वन अपॉन एन रेस टू वन बाय टू. ओके तर समेशन वन अपॉन एन स्क्वेअर ही इन टर्म्स ऑफ पी सिरीज दिसते, व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ पी, व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ पी हियर विच इज ग्रेटर दॅन ऑर लेस दॅन, ग्रेटर दॅन ऑर लेस दॅन, ग्रेटर दॅन वन, ग्रेटर दॅन वन, ग्रेटर दॅन वन, मग आपण काय म्हणू शकतो, आपण काय म्हणू शकतो बाय पी टेस्ट, बाय पी टेस्ट सिरीज इव्हन इज सिरीज इव्हन इज डायव्हर्जंट कॉन्वर्जंट, व्यवस्थित
series un is convergent. Convergent. One असेल तर काय convergent and less than or equal to one असेल तर काय divergent. इथे p किती आहे 3. P is equal to 3. Less than or greater than 1? Greater than 1. By P test, काय लिहू शकतो? Convergent. Series even is convergent. Okay. Last, P is equal to 1 by 2. Less than or greater than 1? Less than 1. By P test? Divergent. By P test? The series even is divergent. Clear? P test clear? Hello? Yes sir. That orally karte ki baba P greater than 1 asel tar kay convergent ani less than or equal to 1 asel tar kay divergent. Okay? So write down. Akshat okay? Roll number 22. Akshat okay, roll number 22. Yes, sir. Mandir ahe ka aapla lecture manje? Kiti was det? Mi premani bolte raagot nahi. Don't worry. Maza raagona khup vichitra asta. Jar raagola ta tumhi mantan parat maji sang bolayachi himmat karnar nahi. Yes, Akshat okay. किती वाजलेत सर किती वाजलेत 10 वाजून 11 वाजून 12 मिनिटे झालेत आपलं लेक्चर किती वाजता चालू झालं 11 वेरी गुड या जरा नारळ वगैरे फोडू आपण इथं या इकडे हां कतरी जर आला ना कधी चुकून वगैरे कॉलेज मध्ये या नारळ फोडू आपलं लेक्चर चालू झालं 10 वाजून 34 मिनिटांनी नवीन टाइम टेबल बदललेला आहे मित्रा नवीन टाइम टेबल पहा तू जवळपास 3 स्लाइड मिस केलेले आहेत 3 पेजेस मिस केलेले आहेत तुला आता काय कळतं ते ठरव आता तू रेग्युलर रहा जरा लेक्चरला ओके अक्षय यस संग्राम भोसले संग्राम संग्राम भोसले संग्राम भोसले आवाज येते सर हां येतोय तो आवाज तुमचा येतो किती वाजले 11 वाजून 13 मिनिटं झाले किती वाजता लेक्चर चालू झालं आपलं आणि तुम्ही किती वाजता जॉईन झाले सॉरी सर जरा हा जरा काम गेलतो बरोबर आहे अरे तुम्ही खूप कामातले माणसं आहेत रे तुम्ही आमच्या लेक्चरला येत आहेत त्यासाठी मी तुमचं खरंच मनापासून आभार आहे मला एक काही कामं नाहीत मी असं काहीतरी इथं काहीतरी लेत बसतो काहीतरी लाल करत बसतो इथं काहीतरी ना सॉरी सर करू आता काय करायचं येदे ऋषिकेश येस सर किती वाजता लेक्चर असतं आपलं सॉरी सर नेऊन टाइम टेबल चेक केलं नव्हतं बर पहा जरा की आपण सिरियस व्हा थोडस हां नवीन टाइम टेबल वगैरे पाहत जावा नाही त्या गोष्टी व्हॉट्सअपवर चॅट करत बसतात तर टाइम टेबल बद्दल कॉलेज मधलं काय चाललं ते तरी पाहत जा ना ओके नाही त्या गोष्टी व्यर्थ गोष्टी व्यर्थ वाचा व्यर्थ बुद्धी सगळं व्यर्थ ओके डू नॉट स्पेंड युअर एनर्जी in talking meditate in silent and become a dynamo of spirituality by Swami Vivekananda khup changla sangtay te paha kay karayacha apalla okay vichar kara kay karto ani kay karayla pahije ushira join jale sathi pa je ushira join jale tyancha sathi take the first page You take the screenshot of this page. Take the screenshot of this page. You should remember it. Get like a. Oh. Okay. Take the screenshot. Second page. Take the screenshot. And put us watch out. That's how good you are. You need to Get the screenshot. Yes. Third page. Last page. Get it?
Yes. Yes, sir. Okay. Okay. झालं सगळ्यांचं झालंय सगळ्यांचं पी सीरी टेस्ट लिहून ओके काही एक्झाम्पल देऊ तुम्हाला सॉल्व्ह करायला येस येस सर मला फक्त चॅट मध्ये टाकायचं केव्हा आन्सर काय फोर्थ वन समेशन वन अपॉन एन फिफ्थ वन समेशन वन अपॉन एन रेस टू टू बाय थ्री सिक्स वन समेशन एन बेस टू उलट करू वाटलं तर थ्री बाय टू करूया सेवन्थ वन समेशन वन अपॉन विथ नंबर टाकायचा फोर्थ फाईव्ह एकदा सगळं टाकलं चालेल एक एक टाकण्यापेक्षा एकदा सगळं काय करा फोर वन समथिंग फाईव्ह वन सिक्स समथिंग सिक्स वन समथिंग सेवन्थ वन एकाच मेसेज मध्ये सगळं टाका म्हणजे कसं होईल तुम्हाला क्लिअर होईल एन रेस टू वन पॉईंट झिरो वन एट वन समेशन वन अपॉन एन रेस टू टेन बाय हंड्रेड ओके टेन बाय हंड्रेड फोन जॉईन झाला आणखी नवीन प्रत्येक वेळेस प्रत्येकाला झापणं हे योग्य नाही ना रे सव्वीस नंबर कोण आहे रे सव्वीस नंबर कोण आहे ट्वेंटी सिक्स नंबर कोणाचा मित्र आहे सव्वीस नंबर काय प्रॉब्लेम काय त्याची इथं हॅलो रोल नंबर ट्वेंटी सिक्स कोणाचा मित्र आहे माझा मित्र आहे सर मग का येत नाही लेक्चरला तो त्याच्या गावाकड सर रेन चाललाय प्रॉब्लेम आहे बर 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 ओके सांगा जरा व्यवस्थित लेक्चर करायला हो सर ओके ओके एकदमच सगळं टाकायचं यस पॉइंट लेस दॅन सौरभ सिक्स चुकलंय बरं का सौरभ सौरभ सिक्स चुकलंय सौरभ रोहिणी फोर चुकलेला आहे रोहिणी फोर चुकलंय ओके ओके व्हेरी गुड अभिषेक माझ्या माहितीनुसार अभिषेक पाचवं चेक करा सहावं पण चुकले पाचवं सहावं आणि आठवं पण चुकलंय नाही आठवं यस आठवं पण चुकलं गुड यू आर पुटिंग द आन्सर यस रितेश रितेश गिविंग द आन्सर यस गुड रितेश फटाफट द अदर गोळवे सिक्स चुकलंय गोळवे सेवन चुकलंय सेवन बरोबर आहे एट बरोबर आहे ओके यस प्रज्वल पाहून द्या मला आन्सर प्रज्वल बघायला प्रज्वल हा ड्रायव्हर गुड प्रज्वल राईट आहे सर सिक्स्थ वन इज एन रेस टू थ्री बाय टू ना हा एन रेस टू थ्री बाय टू यस फोर्थ फिफ्थ सिक्स्थ सेवन्थ यस यस हिना राईट फोर फाईव्ह सेवन नाही केरकल सात नंबर चुकलाय केरकल बाकी दोन बरोबर आहेत ओम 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 मनी टाकले ओके गुड ओम बरोबर आहे यश गुड हा यस नाव इट नाव राईट
आधी तू किरकल आधी वरती वेगळं टाकलं होतं ना, बरोबर आहे का? सात नंबरच सोनाली, बरोबर आहे सोनाली, ते सर सातच्या जागी आठ झालं होतं, फार बरोबर, आठच्या जागी सात झालं. ओके ओके, सैफा बरोबर आहे, सैफा कौशे बरोबर आहे, ओके प्रतीक्षा बरोबर आहे, लवते वन टू थ्री म्हणजे आता आता असं पकडायचं मी निलेश, मी नंबर सांगितलं तू एक दोन तीनच टाकलं निलेश, ओके असून दे एक दोन तीन, नाही निलेश तीन नंबर चुकला निलेश, दीप्ती बरोबर आहे, शर्यू बरोबर आहे, अर्जुन बरोबर आहे, एकच टाकला अर्जुन बाकीचं कुठे गेले, खुशी बरोबर आहे, तन्मय बरोबर आहे, कृष्णा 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 बरोबर आहे, शुभम बरोबर आहे, रोहिणी बरोबर आहे, दत्ता बरोबर नाही, बरोबर नाही दत्ता, दत्ता दत्ता 58 नंबर, दत्ता पाच नंबर चुकले, दत्ता चेक कर, रोहिणी एकच टाकलं परत, ओके आविष्कार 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 पाच नंबर चुकले, आविष्कार एक रोल नंबर 71, प्रतीक राईट, रितेश राईट, ऋतुजा राईट, माने केरकल नाव इट्स राईट, श्रुती श्रुती इट्स राईट, ओके व्हॉट अबाउट द अदर पीपल, विशाल कुलकर्णी, तन्मयनी सांग टाकलं होतं, अर्जुन राईट, तानाजी सरगर आविष्कार एक मिनिट टाकू रे, त्यांनी इट्स राईट, व्हॉट अबाउट द अदर पीपल, महेश गुते प्रत्येकाचं नाव, पूनम पाटोळे यस, अश्विनी पुरी टाका, प्रतीक्षा पाटील, हर्षदा पाटील, प्रेयश, जेते ऋषिकेश टाका पटकन, प्रीतम टाकलंय सर, मी टाकलंय का काय सर, ओके ओके पाहिलं सर, हा एका टाकला सर, ओके ओके लवटे निलेश, ओके राईट, ओके गुड, मला गिव्हिंग द राईट आन्सर 99% राईट आन्सर, वन मोर, ओके तानाजी, जस्ट सी, सो व्हॉट इज द पी व्हॅल्यू, यस अमोल गुड, व्हॉट इज द पी व्हॅल्यू हिअर, वन, पी व्हॅल्यू वन विच इज इक्वल टू वन मीन्स by p test dgt by p test series even is series even means upon directly divergent series even upon n is divergent ha ye khup mahatvache comparison test madhe lagel bar ka he p test p is equal to 2/3 2/3 less than or greater than 1 2/3 mhanje something 0.66 na nahi 318 1/n^2 3/2 is convergent. Then p is equal to 1.01 which is greater than 1 by p test. 1.00000 up to Kanyakumari. And it lastly 1 asel. Tari to 1 peksha thoda sa varti gela na. That is a greater than na. That is a greater than na. Okay. So it is a convergent by p test. It is a convergent. Okay. पुढचं लेक्चर कोणाचं आहे? BEEE. Rodke Madam. Okay, okay, okay. And last, P is equal to, what is the P is equal to? 10 upon 100. 10 upon 100 म्हणजे किती रे? 0.1. 0.1, greater than or less than 1? Less than.
greater than or less than one? Less than. By p test. Divergent. By p test series 1 upon n raised to 0.1 is divergent. So this is a p test. P-test is very important for comparison test, very important. Okay, so all of you understand? Hello? Yes, sir. Okay. Yes, sir. Okay. Just write this question again and again and solve this, or write everything or read everything. Okay, so tomorrow you start one more test, that is a ratio test. इथपर्यंत बेसिक टर्म होती, आता बेसिक टर्म संपली, आता आपण चार टेस्ट घेणार आहेत आणि चार टेस्ट मध्ये आपला सिलेबस संपवणार आहे, म्हणजे युनिट संपवणार आहे. सो वी स्टॉप हियर. थँक्यू फॉर कनेक्टिंग. थँक्यू व्हेरी मच. आपण थोडस 4-5 मिनिटं आधी संपवतोय, कारण की कंटिन्यू लेक्चर आहे ना आपलं परत पुढचं. टाइम टेबल पहा कसं आहे,